सपोर्टच्या व्हिडिओला जास्त सपोर्ट करा आणि आपला काय नाव तर मित्रांनो बघा कुठे बसले माहितीये का, पेट्रोल पंपच्या इथे रिलायन्स पेट्रोल पंप सांगितलंय आम्हाला. बघितलं असं अगोदरची व्हिडिओ आम्हाला किती गर्दी भेटली. आणखी 5 मिनिटाच्या अंतरावर रिलायन्स पेट्रोल पंप आहे स्टेशन पासून. आता येताना आमची हाणामारी झाली. शेअरिंग रिक्षा पण भेटतात तर मित्रांनो, पण आम्हाला शेअरिंग रिक्षा नाही भेटला. आम्हाला वाटलं लवकर येईल म्हणून आम्ही त्याच्या लवकर म्हणजे त्याच्या अगोदर पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण आज नाही आला अजून माणूस. कोण माणूस आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. पुढे कंटिन्यू चालू ठेवा स्विच न करता. तर मित्रांनो, परमिशन घेऊन आलेस. ते बोलले करत तसं तुम्हाला काय रील शूट करायची ते करा. इकडे करणार आहे, करताय रिहर्सल चालू आहे. इकडे परमिशन नाही ना मित्रांनो. इकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही, मस्त तलाव आहे. इकडे बघू शकता तुम्ही. आपण असे उभं राहून ते पण घेता येईल. इथे असे उभे राहिले ना तरी हा तलाव कशी चालताय मग चालतं कसं इथं बोलूया. इकडे मुंबईत कसं मुंबईत कोणी मुंबई प्रॉपर वाटत नाही नको एवढं नको. इकडे मुंबईत नाही मी माझा तू गावची आहे. ते परमिशन नाही शूटिंगसाठी, त्याच्यामुळे मी कॅमेरा काढलेला मोबाईल शूट करतो. अबे लवकर हां मग खाली बोलली नाही रे, उगाच आला असं वाटतं. तुझं वाक्य उगाच आला असं वाटतं, उगाच आले असं वाटतं. तर मित्रांनो पुढच्या साईडला आहोत जरा शूट करायला. इकडे पार्टी केलं आता. दादा कंटाळलाय. इथं बसूया का असे? हां चालेल, इथे चालेल. हां बोल असं बसलो मी असं आलो मित्रांनो दोघे तिकडे रिहर्सल चाललंय. शूटिंगला अलाव नाही ते कॅमेरा म्हणून मोबाईल नाही करतोय. उगाच आले असं वाटतंय. हिरोईन रिहर्सल करतात. रिहर्सल झालंय. मोबाईल आहे रे आब्याचा. कुठचा आहे?
पूर्ण बॉडीला कॅमेरा लागला तर काय यार. रील्सला 30 सेकंद असेल तर आम्हाला 30 मिनिटं फक्त परमिशन गेले ना काढून शूटिंग करायची आम्हाला. मग आपल्या कोकणातलं कुठून तरी पूर्ण चालू झालं बघू शकता. तर मित्रांनो इकडे त्यांचे रिहर्सल चालू आहे. लिहिलेले आहेत मला वाटतं याच्या. हे बघा स्क्रिप्ट लिहिलेले आहेत. मी आत्ताच माझ्या मैत्रिणीला सांगते आणि ऍप डाउनलोड करायचं. दादा कसं वाटतंय तुम्हाला येऊन? किती वाजता आलो आपण घरातून? नाही दिलं ना माझं वाक्य आहे. सिरीज बॅक काढतात कारण का बॅकग्राऊंड मध्ये येते. मग असं आहे काय? अभिषेकदा हॅलो मी काय घेतो आमचे घे. काय ना रे मुलगा बघायला आले होते. मग काय बोलणी झाली. असला काय उगाच आले असं वाटतंय. मुंबईत पोरगा बघा येणार त्या बघ आपला पोरगा बघ लवकर जा. आली वनटेक झाली तर दुसरी घे वनटेक. काहीतरी गडबड झाली बोलण्यामध्ये. परत शॉट घेत आहेत बघा. काय नाही रे मुलगा बघायला आले होते. तर मित्रांनो एक रील झाले शूट करून आता झाले निघणार आहेत वाटतं. वॉचमॅन आलेला. मित्रांनो दुसऱ्या प्लेसवरती आलोय आता बघूया. इथे शूट चालू आहे त्यांचं. तर लय दिवसांनी दिसते कॅमेऱ्यामध्ये. दादा कसं वाटतंय तुला येऊन? अरे दाखव दाखव चेहरा दाखव. बघा लय दिवसानंतर आलो. तर मित्रांनो आता आम्ही इंडस्ट्रियल एरियाला आलोय. काय मला पण नाही एवढं माहिती. कल्याण साईडला तिकडे शूटिंग करायसाठी आलोय. आणि कॅमेरा कुठं चालवणं आहे काढत नाही आम्ही. कॅमेरा काढला नाही आजपर्यंत. मोबाईलने शूट कर. बघा आता मोबाईलने शूट करतोय. पहिली व्हिडिओ नाही माझी पण कम्फर्टेबल वाटत नाही. इकडे आले कुठल्याच एरियात असं वाटतंय ना. जाऊ दे आता. हे लवकर लवकर पोरा पाठी बघू शकता रिहर्सल चालू आहे. तर मित्रांनो काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो चालू आहे शूटिंग बघू शकता. इकडचा व्ह्यू बघू शकता. आणि आपण इकडे चालू आहे यांचे शूट. ऍक्च्युली मला ना स्थळ आलंय. इंजिनियर आहे. तर मित्रांनो वेगवेगळे अँगल घेत आहेत. कुठच्या अँगल वगैरे कसं आहे ते शकतात. लोक बघतायत. हे लोक व्हिडिओ बनवतात. बघू शकता ह्यांचं नुसतं चाललंय. काहीच ना काहीतरी मिस्टेक होते वगैरे चालूच असतं. अशा व्हिडिओमध्ये होत असतं रील्समध्ये. आपल्याला काय नाही आपण डायरेक्ट कॅमेरा फिरवायचा.
मला तुम्ही मित्रांनो हे बघा तिकडे अजून एक रील शूट करतायत. इकडे शूटिंग चालू आहे. मला बोलले इकडे थांब कारण का इकडे बॅग आहेत म्हणून मी इकडे थांबलोय. बघू शकता लोक येणारे जाणारे बघतायत ते लोक काय करतायत. इकडे बघू शकता बिल्डिंग वगैरे काम चालू आहे. ते बघा इकडे त्यांचं चाललंय कुठच्या अँगलने कसं काय करायचं. मी इकडे उभा राहून बॅग बघतोय कोण घेऊन नको जायला म्हणून. येणारी जाणारी माणसं बघतायत का. इकडे अभिषेकदा आहे, दीपादा आणि ती ताई आहे. तर इकडे बघू शकता येणारे जाणारे लोक बघतात ते बघा. खांद्याला टाकून वॉक करूया. जे तिकडे गेलं ते चाललोय बघ असं आपण चाललो ते मग ते बोल ना शोल्डर हे डोकं ठेवतो ते तिथे केलं ना झालंय. तो सीन पण टाकणार त्या व्हिडिओच्या मध्ये पण आहे माहिती आहे. नेरूलच्या तो पण ऑड वाटत होता लय लास्टला. ओव्हर वाटतं ऍक्च्युली त्या नेरूलच्या मयुरीची तेव्हा बायको हा त्या वेळेला पण तो होता लय ऑड वाटत होता. लास्टला मी शब्द सांगितला तुला एक तेव्हा तो एवढा कुठे आठवतोय मला. डायलॉग होता संपायला आली ते इकडची माणसं मुंबईची काहीतरी होता बघ तुला आता. मग तू धोका घेऊन अशी अशी चालत तो लय बेकार वाटते रे. मग काम करूया लय बेकार वाटते ते. नको करू ऑडच वाटते ते. तिकडे घेतला चालू काय एक सांगू मी दिलेलं लाईक एखादी गोष्ट असं काय सांगू नको पाहिजे म्हणजे एवढं वाढत काहीतरी एंडिंग हात पकडतो आणि शाला गेली उडत दुसरा काय सांगू. शाला गेली उडत आपण आपल्याकडे नाटक जाऊया. नोट्स द्यायला आला मला सर कुठे घेऊन चालला तू वॉक करायला तू कुठे घेऊन चालला मला कळलं तुला. ऐक मग आपण एंडला असं घेऊया की उद्या येताना उद्या कॉलेजला की काय स्कूलला येताना ना उद्या येताना माझ्या आवडीचं संपला विषय काय घ्यायची गरज नाही. मी ना असा होऊन ना हसत हसत जातो आणि तुझी शॉर्ट ना तू पण ना ती अशी बघत बघत तिकडे जाते. कळला ना कळणारा कळत आहे. हिच्या अँगलने सोडा लावतो आता हिजा माहिती घेतो आपण तो तू असतो तू दिसणार असं जातो. आणि पडू दे. हा चालेल ठीक आहे चला. तर इथून इकडून तू इकडे जाणार आहे मी असं जाणार आहे ना. तिकडे बघते मी जातो त्याच्यानंतर तू म्हणजे अब ही इकडं अशी बघत तुझ्याकडे जाणार तू तुझ्याकडे बघत जाणार समजलं मला. तसंच बोलतोय तू ती तिकडे जाणार तू तिकडे जाणार आहे. एवढ्या वेळात चालतं. चालेल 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 असं हा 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 चालेल चालेल घ्यायचं कोको मार कोको मार कोको मार माझा करू शकतात ना आज मैं नीचे तू बाया तो नंतर करू शकतोस. नाही होत नाही होत चलो ठीक आहे नाही होत मोशन पकड जरा समज मला कोको मारशील ना आता माहिती आहे मोबाईलचा ऑप्शन तू कशी ते कार्ड जरी माहिती आहे तर मोबाईल उभी राहा ग. पाय दुखायला लागले. पाठी भाई आता घेऊन आता खाली गेला हा
बाबा सेम असं केलं करा असं कर हा. आणि एकदा बघ तुझा फक्त शॉट आहे जे तू मारी तू आणि त्याला कॉल कर बॅकअप जायचं आहे बघा रत्नागिरी मित्रांनो सुसाट जाय सांगते तर मित्रांनो आता आम्ही बाहेर आलो आणि ज्या ठिकाणी गेलेलो आम्ही शूटिंग करून टाकतो. तर मित्रांनो मी भरपूर वेळा शूटिंग केली त्याची व्हिडिओची. आज ना जरा भरपूर ब्रेक कंटाळा कल्याणला रस्ता आणि ट्रॉफिकचे भरपूर त्या ठिकाणी शूटिंगला गेलो मी तुम्ही बघून गेली तिथं परमिशन देत नव्हती आणि तर गेली अर्धा तास परमिशन कॅमेरा नाही काढला कॅमेरा कुठेच काढला नाही मी आणि तर मेन शूटिंग करायची तिला ज्या ठिकाणी प्रमोशन करायची त्या दुकानामध्ये तर मी पोचलोच नाही मी त्या उद्या करून गेली तर आम्हाला इकडून हे केली आम्ही सोबत आलो मित्रांनो आता त्याने व्हिडिओ संपर्क केला दादर मी काय बोलायला आम्हाला ब्लॉग करायला भेटला नाही परफेक्ट कारण आयुष नव्हता तो तर त्याच्यामुळे बॅगा बिगा सांभाळताना काय तिघे जण कमी होतो मेन म्हणजे शूटिंगसाठी मी आणि हा एकच राहिलेला नंतर आम्ही तिघे गेले तर काय म्हणजे शूटिंग करायला प्रॉपर भेटायला नाही भेटली आणि केले तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला नंतर सबस्क्राईब करा आता व्हिडिओ तोपर्यंत टाटा.